नमस्ते. मी मेथी खारातली मिरची सुकवायची कशी ते मी दाखवते. त्याचं साहित्य दाखवते. ही मिरची आहे हिरवी. ही मिरची आहे ना अशी सरळ बघून आणायची, अशी लांबचे लांब, ही सरळ म्हणजे अशी वाकडी पण असतात तशी ना आणायची, कारण ही आपल्याला भरवून आहे ना सुकवायची आहे. ही म्हणजे अशी लांबचे लांब आणायची. ही मिरची तिखट पण नसतात जास्त. आता मी ह्याच्यासाठी आहे ना हे दुसरं साहित्य दाखवते. ही मेथी आहे, म्हणजे आपण मेथीचे लाडू बनवतो ना ती ही मेथी आहे. ही मेथी आहे, 50 ग्राम मेथी आणली आहे. आणि कशी माहिती आहे का, भाजून घेतली आहे मी जरा तव्यावर. म्हणजे अशी कच्ची आहे ना मिक्सरला वाटत नाही, म्हणून हे ना भाजून घेतली आहे चांगली. हे आता मला मिक्सरला लावून बारीक पावडर बनवून घ्यायची आहे. त्याच्यासाठी आहे ना हे लिंबू आहे, हे लिंबूचा रस घेतला आहे. हे मला 2 चमचा लिंबूचा रस घ्यायचा आहे. हे हळद आहे, म्हणजे मला जेवढी लागेल तेवढी मी तुम्हाला दाखवते, म्हणजे अशी घ्यायची आहे. आणि हे मीठ घ्यायचं आहे मी भरण्यासाठी. आता मी पहिलं काय करते, ही मेथी आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये आहे ना मिक्सरला बारीक करून घेते. हे आता मिक्सरला लावून आहे ना बारीक पावडर करून दाखवते. ही अशी पावडर करून घेतली आहे मेथीची. आता मी तुम्हाला पहिलं आहे ना मिरची चिरून दाखवते आणि त्याच्यानंतर हे साहित्य मिक्स करते. ही मिरची आहे ना कशी पाटावर राहते बघायची, म्हणजे तशी आपल्याला ताटात राहिली पाहिजे. म्हणजे आपण जी भरला आहे ना भाग तो असा वरती राहिला पाहिजे. तशी म्हणजे मिरची अशी ठेवली तर उपडी पडते बघा. म्हणजे जशी अशी राहते ना तसाच भाग आहे ना हा वरचा कापायचा. असं देठापासून आहे ना फक्त वरूनच मध्येपर्यंत चिरायची, म्हणजे पूर्ण 2 भाग नाही करायचे आहेत. हे बघा हे असं चिरायचं. आणि याच्यामध्ये काय बिया जास्त नसतात, म्हणजे काढायची काय गरज नाही बिया. आता काय काय मिरचीमध्ये बिया जास्त असतात आणि ते नंतर आहे ना खाताना तिखट लागतात. हे अशी आहे ना सर्व मिरची मी तुम्हाला अशी चिरून दाखवते. म्हणजे ही बघा अशी मिरची खाली ठेवली ना पाटावर, मग कुठची बाजू वर येते ते बघायचं. अशी तर काय राहत नाही, म्हणजे अशी अशी तर राहणार नाही. मग जिथून अशी पडते ना बाजू, ही पडलेली बाजू आहे ना ही अशी वरची चिरून घ्यायची. तर देठाजवळ ना असे सुरी आहे ना असे आतमध्ये घुसून आहे ना वरचाच भाग चिरायचा, लांबचे लांब असा चिरून घ्यायचा. असा चिरायचा, म्हणजे खालचा भाग खाली हा चिरला नाही पाहिजे, असा गोल असा मधचा एकच भाग वरचा चिरायचा. आता मी तुम्हाला अजून एक चिरून दाखवते. बघा असं पडतं मग मिरची ना असं जसा राहतो ना तसाच भाग घ्यायचा. आता मी अशी चिरून आहे ना सगळी घेते आणि मग तुम्हाला साहित्य बनवायचं दाखवते. असं या मिरचीमध्ये आहे ना असं जास्त जर बी असलं ना तर असं नकानी काढून आहे ना असं टाकायचं, कारण नंतर आपल्याला तिखट नको लागायला. पण आपले तिखट खाणार असाल ना तर असं ठेवून द्यायचं, कारण ही मिरची जास्त तिखट नसतात. आणि कोवळी मिरची आहेत ना त्याच्यामुळे अजून त्याच्यामध्ये बी सुद्धा तयार झाली नाही आहे. मी आता तुम्हाला असे सगळे चिरून दाखवते. ही मेथीची पावडर करून घेतली आहे, ती घेते. म्हणजे अशी प्लेटमध्ये घ्यायची. आता पावडरीमध्ये आहे ना आपल्याला मीठ टाकायचं आहे, कारण मीठ आहे ना जास्त लागतं. म्हणजे 50 ग्राम मेथी घेतली आहे आणि आता 2 चमचे मीठ घेतलं आहे. हे 2 छोटे चमचे आहे ना मीठ घेतलं आहे, कारण याच्यामध्ये आहे ना मिठाचं प्रमाण जास्त पाहिजे, म्हणजे का खराब नाही होत. आता मी तसं मीठ घेतलं ना 2 चमचे, चहाचे 2 चम्मच छोटे आणि थोडासा घेतला आहे, म्हणजे 2 चमचे घ्यायचे आपली मस्त. आणि त्याच्यामध्ये आहे ना 1 चमचा हळद घ्यायची, अशी 1 चमचा आहे ना हळद टाकायची. असं मिक्स करून बघायचं, म्हणजे हळद पण त्याच्यामध्ये अशी व्यवस्थित मिक्स झाली ना म्हणजे आपली बरोबर झालं मिश्रण म्हणायचं. ते मला वाटतं अजून थोडी पाहिजे, अशी थोडीशी घ्यायची. मेथी कशासाठी, म्हणजे ती पौष्टिक असते ना त्याच्यामुळे हे मेथी त्याच्यामध्ये मिरचीमध्ये आहे. हळद, मेथी आणि मीठ. आता याच्यामध्ये आहे ना मी 2 चमचे लिंबूचा रस टाकते, म्हणजे खट्टा मिठ्ठा, म्हणजे खाताना कसं माहिती आहे चटकदार लागेल तोंडाला. आता याच्यामध्ये आहे ना 2 चमचे असे लिंबूचा रस टाकायचा, म्हणजे ओलं नाही करायचं आहे, म्हणजे असं जरा चवीपुरतं टाकायचं.
हे असं साहित्य आहे ना, लिंबूचा रस टाकलं ना की हातानेच असं जरा मिक्स करायचं चांगलं. आणि कशासाठी माहिती आहे का, खराब नाही होत. हळद पण चांगली असते, मीठ पण चांगलं असतं आणि मेथी पण कडू. म्हणजे मिरचीला आहे ना, म्हणजे असं किडा वगैरे लागत नाही. त्याच्यासाठी हे असं साहित्य, मिठाचं प्रमाण वगैरे जास्त घेऊ नये ना, अशी मिरची भरून ठेवायची वर्षभरासाठी, म्हणजे आपल्याला पावसासाठी. असे सगळे सुकवून ठेवायची. आता हे असं सगळं मिक्स झालं आहे. आता मी तुम्हाला मिरचीमध्ये भरून दाखवते. हे मिरची आहे सर्व मी चिरून घेतलेले आहेत. आता मी तुम्हाला आहे ना भरून दाखवते. हे मसाला आहे ना, ही पावडर ही अशी थोडी थोडी आहे ना अशी भरायची. जास्त पसरायचं नाही हाताने, कारण का माहिती आहे मग ते जास्त फाटले गेले ना मग ते आकडून नाही राहणार असे. कारण जास्त पण नाही भरायचं, कारण ते मीठ आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे खाताना कसं खार लागणार. आणि असे दाबायचे भरून. असं फक्त एका नकानी आहे ना असं करून घ्यायचं. आपल्याला एक नख आहे ना, एक नख असं वाढवूनच ठेवायचं जरासं, कारण सगळे गोष्टी आपल्याला बाई माणसाला नकानी करायची असतात. मच्छीसुद्धा साफ केली तर आपल्याला नकानी खवलं काढायला लागतात. त्याच्यासाठी आपल्याला एक नख आहे ना ठेवायलाच लागतो लेडीज लोकांसाठी. हे असे सगळे आहेत ना, असा मसाला भरायचा बघा. परत परत दाखवते. असा सगळा आता मसाला मी भरून घेते आणि तुम्हाला दाखवते. असं आपण दाबून घ्यायचं. नंतर अशी आता मी सगळी तुम्हाला भरून दाखवते. नंतर सगळी भरून घेते आणि दाखवते. हे मी 6 मिरची पहिली भरून घेतली आहे. 6-7 मिरची आहेत. हे मी पहिले भरून घेतले आहे. आणि हे आता मला 16 मिरची भरायची आहे. हे आता 16 मिरची मी चिरून घेतली आहे. आणि ह्याला कसा मसाला कमी नको पडायला ना, म्हणून 16 मिरचीचं आहे ना, हे 16 भाग मी असे करून घेतले आहेत. म्हणजे आहे ना मसाला कमी पडला तर मिरची फुकट जाईल, त्याच्यासाठी आहे ना. आणि मसाला उरला तर मसाला फुकट जाईल, त्याच्यासाठी हे मी 16 भाग करून घेतले आहे. म्हणजे ते 16 आहे ना, एक एक वाटा उचलून आहे ना असा मिरचीमध्ये भरायचा. मी आता ही रात्रीची आहे ना, खाराची मिरची याला बोलतात, ही रात्रीची आता मी भरून ठेवली आहे. अशी मस्त ट्रेमध्ये बघा अशी लावून व्यवस्थित ठेवलेली आहे. ही आता उद्या सकाळी आहे ना, जिकडे ऊन असेल ना तिकडे उन्हामध्ये हा ट्रे असाच उन्हामध्ये ठेवायचा. म्हणजे आणि चांगला त्याला ऊन लागला पाहिजे. आता मी तुम्हाला आता किती दिवसात सुकतात ना तशी मी तुम्हाला दाखवेन सुकल्यावर. आता मी रात्री भरली आहे, मला तर रात्रीचा टाईम भेटला म्हणून रात्री भरली. तुम्ही सकाळी पण भरून उन्हाच्या आधी ठेवू शकता. मेथी भरून खारातली मिरची बनवली आहे आणि ती मस्त 5-6 दिवस सुकवली आहे. अशी तुम्ही पण भरा मस्त. आणि जास्त सुकवायची गरज आहे त्याला. चांगली सुकवली ना, कडकडीत एकदम झाली ना की ती थंड करून बरणीमध्ये भरून ठेवायची.